नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेशनल वर्ल्ड या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत क्लास 9th सब्जेक्ट इंग्लिश युनिट 3 चॅप्टर नंबर 3.1 कोरोमंडल फिशर्स. कोरोमंडल हे एका समुद्रकिनाऱ्याचे नाव आहे आणि तेथे राहणारे मच्छीमार म्हणजेच कोरोमंडलचे मच्छीमार. तर आपण आधी ही पोयम समजून घेण्याअगोदर त्यांच्या ज्या पोयट आहेत, या पोयमच्या पोयट त्यांचे इंट्रोडक्शन बघूया. सरोजिनी नायडू या पोयमच्या पोएट आहेत आणि आपण सर्वांनी तर हे नाव कधी ना कधी तर ऐकलंच असेल. त्याबद्दल आपण त्यांची थोडक्यात माहिती बघूया. सरोजिनी नायडू इज पॉलिटिकल ॲक्टिव्हिस्ट, फेमिनिस्ट, पोएट. म्हणजे सरोजिनी नायडू ह्या राजनैतिक कार्यकर्ता आणि फेमिनिस्ट म्हणजेच नारीवादी, पोएट, त्या एक कवयित्री अँड द फर्स्ट इंडियन वुमेन टू बी प्रेसिडेंट ऑफ द इंडियन नॅशनल काँग्रेस अँड टू बी अपॉइंटेड इन इंडियन स्टेट गव्हर्नर. आणि त्याचबरोबर त्या भारतीय राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षसुद्धा झालेल्या होत्या. चला तर मग आता आपण आपल्या पोयमला सुरुवात करूया. कोरोमंडल फिशर्स. राईज ब्रदर्स राईज, द वेकनिंग स्काईज, प्रे टू द मॉर्निंग लाईट. राईज म्हणजेच उदय होणे, सूर्योदय होणे. उठा कोळी बांधवांनो उठा, आता सकाळ झाली आहे. वेकनिंग स्काईज म्हणजेच आकाश उजाडणे, उजाडलेले आकाश, म्हणजेच आपण त्याला सनराईजसुद्धा म्हणू शकतो. हे सकाळचे आकाश प्रार्थना म्हणत आहे. हे बघा, इथे एक इमेज दाखवलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे सनराईज होतो. द वाइंड लाईज asleep in the arms of the dawn like a child that has cried all night. म्हणजेच जेव्हा एखादं लहान मूल रात्री खूप दंगामस्ती करतं आणि सकाळी छान आपल्या आईच्या कुशीत झोपलेलं असतं, त्याचप्रमाणे वारासुद्धा असतो. वारा रात्री खूप सुटतो आणि खूप आवाज करतो आणि सकाळी छान पहाटेच्या कुशीत तो झोपलेला असतो, असा त्याचा अर्थ होतो. आता इथे बघा, डाऊन DAWN याचा अर्थ होतो पहाट. ARMS आर्म्स म्हणजे हात. या पहिल्या ओळीमध्ये बघा SKIES स्काईज हे जे आहे हे प्रेझेंट टेन्स आहे आणि क्राईड हे पास्ट टेन्स आहे. कम लेट अस गॅदर अवर नेट्स फ्रॉम द शोअर अँड सेट अवर कॅटमॅरनस फ्री. आता इथे कवयित्री म्हणतात की चला, आपल्याला मासे पकडायला जायचं आहे, चला लवकर चला आणि आपल्या जाळ्या घ्या आणि जे आपले कॅटमॅरनस असतात, कॅटमॅरन्स म्हणजे बोट, शिप, ही बघा या इथे दाखवल्याप्रमाणे त्या अशा बांधलेल्या असतात. तर नौका म्हणू शकतो आपण त्याला, नौका, जहाज, तर त्या मुक्त करा. टू कॅप्चर द लॅपनिंग वेल्थ ऑफ द टाईड, फॉर वी आर द किंग्स ऑफ द सी. कॅप्चर म्हणजेच पकडणे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर समुद्राची जी संपत्ती आहे ती घ्यायची आहे आणि समुद्राची संपत्ती म्हणजेच त्यातील मासे, ते आपल्याला पकडायचे आहेत. आता समुद्राच्या संपत्तीत फक्त मासेच असतात का, तर नाही, खूप काही असतं. ते तर आपल्याला माहीतच आहे. ऑक्टोपस असतात, मोती असतात, पुन्हा जलचर प्राणी असतात, पूर्ण वनस्पती असतात. ही झाली समुद्राची संपत्ती आणि ती संपत्ती घेणारे जे कोळी बांधव आहेत, तर त्यामुळे ते आता किंग झाले आहेत, म्हणजे समुद्राचे राजे झाले आहेत. तर आपण आता समुद्राचे राजे आहोत, असे इथे कवयित्रींनी सांगितले आहे. आता आपण इथे एक रायमिंग वर्ड बघूया. हे बघा, लाईट, नाईट, फ्री, सी, तर हे जे आहेत हे रायमिंग वर्ड आहेत. आता याची रायमिंग पेअर काय आहे, AABB. लाईट याच्या समोर येईल ए, नाईटच्या समोर ए, कारण हे सेम सेम आहे. आणि फ्री सी हे सुद्धा सेम सेम आहे,
त्याचे उच्चारण सेम होते, त्यामुळे तिथे बी बी म्हणजेच याची रायमिंग पेअर आहे ए ए बी बी. तर चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता हे समजलंच असेल. आता आपण सेकंड स्टांजा बघूया. नो लॉंगर डिले, लेट अस हॅस्टन अवे इन द ट्रॅक ऑफ द सी गर्ल्स कॉल. आता उशीर करू नका. काय म्हणत आहेत त्या? आता उशीर करू नका. नो लॉंगर डिले, डिले म्हणजेच उशीर. लेट अस हॅस्टन अवे इन द ट्रॅक ऑफ द सी गर्ल्स कॉल. सीगल्स म्हणजेच पक्षी आहे, समुद्र पक्षी, त्याला सीगल्स म्हणतात. हॅस्टन म्हणजेच लवकर. आता लवकर चला. ट्रॅक म्हणजेच रफ रोड, रफ पाथ. आपण त्याला पाऊलवाटसुद्धा म्हणू शकतो आपण. तर बघा, चला आता लवकर चला, समुद्र पक्षाच्या दिशेने चला, उशीर करू नका. द सी इज अवर मदर, द क्लाउड इज अवर ब्रदर, द वेव्स आर अवर कॉमरेड्स ऑल. कॉमरेड्स म्हणजेच मित्र किंवा सोबती, दोन्ही त्याचे अर्थ होतात, मित्र आणि सोबती. सी म्हणजे समुद्र ही आपली आई आहे. अँड क्लाउड इज अवर ब्रदर, क्लाउड इज अवर ब्रदर म्हणजेच जे ढग आहेत ते आपले भाऊ आहेत. आणि समुद्रातील लाटा हे आपले मित्र आहेत, सोबती आहेत. आणि त्याच्या आसपासचं जे काही आहे ते आपलं काही ना काही आहे, म्हणजे ते आपल्याला सहकार्य करत आहे. तर मी तुम्हाला सांगते की या पूर्ण पोयमची रायमिंग पेअर ए ए आणि बी बी अशीच आहे. आता इथे पण बघा, कॉल ऑल हे सुद्धा सेम आहे, म्हणजे ए ए. आणि आता खाली सुद्धा बघा, इथं ड्राईव्स आहे. व्हॉट थॉट वी टॉस ॲट द फॉल ऑफ द सन वेअर द हँड ऑफ द सी गॉड ड्राईव्स. म्हणजेच आता कवयित्री इथे सांगत आहेत की आता संध्याकाळ होत आहे, म्हणजे सनसेट. बघा, मी तुम्हाला सांगते. फॉल ऑफ द सन, फॉल ऑफ द सन म्हणजे सनसेट होणे. आणि सी गॉड मीन्स समुद्र देवता. तर समुद्र देवता तर आहेतच, त्या अशा आश्वासन देत आहेत कोळी बांधवांना की आता सनसेट होण्याच्या अगोदर आपण जरी कुठे भटकलो तरी आपल्या मदतीसाठी समुद्र देवता तर आहेतच. He who holds the storm by the hair will hide in his breast our leaves. ब्रेस्ट म्हणजेच छाती आणि स्ट्रोम म्हणजेच वादळ. बघा, अशा प्रकारे ते वादळ असतं. तर समुद्र देवता हे काय करते, तर जे वादळ आहे ते आपल्या केसांमध्ये पकडून ठेवते आणि त्यांच्यामध्ये हे पूर्ण जलजीवन व्यापलेलं असतं. आता आपण थर्ड स्टांजा बघूया. स्वीट इज द शेड ऑफ द कोकोनट ग्लेड अँड द सेंट ऑफ द मँगो ग्रोव. बघा, ही पोयम अतिशय सुंदर आहे आणि छान आहे. आपण ती बघत आहोत. तुम्हाला कशी वाटली ती नंतर मला नक्की कळवा. स्वीट इज द शेड ऑफ द कोकोनट ग्लेड म्हणजेच छान असे सावली देणारे नारळांच्या झाडांचा समूह आहे. आणि त्याचबरोबर सुगंधित असे मँगो ग्रोव म्हणजेच आमराई आहे. हे बघा, इथे मी 2 इमेज दाखवलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला ते समजायला सोपं होईल. अँड स्वीट आर द सँड्स ॲट द फुल ओ द मून विथ द साऊंड ऑफ द व्हॉइस वी लव. तर बघा, अँड स्वीट आर द सँड्स ॲट द फुल ओ द मून म्हणजेच पौर्णिमेच्या रात्री फुल मून येतो. बघा, असा फुल मून आणि
रात्रीच्या वेळी छान असं मंद वारा सुटलेला असतो आणि त्याचा जो आवाज असतो तो अतिशय आनंददायी प्रेमदायी असतो. त्याचबरोबर समुद्रकिनाऱ्याजवळची ती वाळू आणि आकाशातला तो फुल मून बघून फार आनंद होतो आणि तो आवाजसुद्धा फार आनंददायी असतो. तर आपण नेक्स्ट बघूया. बट स्वीटर ओ ब्रदर्स द किस ऑफ द स्प्रे अँड द डान्स ऑफ द वाईल्ड फॉर्म्स गी. तर ग्ली म्हणजेच आनंद. आता इथे काय म्हणतात, परंतु त्यापेक्षाही, बट स्वीटर म्हणजेच परंतु त्यापेक्षाही कोळी बांधवांनो, त्यांना आनंद देणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे किस ऑफ द स्प्रे, म्हणजे समुद्रातील जे फवारेदार जे पाणी असतं ते उडणारं, ते अगदी छान असतं. आणि डान्स ऑफ द वाईल्ड फॉर्म्स ग्ली, फॉर्म म्हणजेच फेस. समुद्राच्या पाण्यावर जेव्हा फेस येतो ना, तर त्याला फॉर्म्स असं म्हणतात. तर ज्या लाटा असतात त्या अगदी नाचत आल्याप्रमाणे त्या काठाला येऊन धडकतात आणि त्यावर जो फेस निर्माण होतो तो त्यांना आनंद देणारा असतो. रॉ ब्रदर्स रॉ टू द एज ऑफ द वर्ज वेअर द लो स्काय मेट्स विथ द सी. म्हणजेच चला आता बांधवांनो, चला आता आपल्याला जायला उशीर होत आहे, तर आता आपल्याला काठापर्यंत जायचं आहे. वर्ज म्हणजेच समुद्रकिनारा, काठ. आणि इथे बघा METES, मीट्स. मीट्स हे प्रेझेंट टेन्स आहे आणि मीटिंग हे प्रेझेंट प्रिन्सिपल असतं आणि मीटेड हे पास्ट टेन्स आणि पास्ट प्रिन्सिपल असतं. तर बघा इथे जे दिलेलं आहे METES, मीट्स, तर हे प्रेझेंट टेन्स आहे. आपण या अगोदर ही 2 टेन्स बघितलेले आहेत, तर त्यामुळे तुम्हाला कन्फ्युजन होऊ देऊ नका. बघा या ओळीचा अर्थ असा होतो की चला आता आपण लवकर जाऊया, आपल्याला काठावरती जायचं आहे. वर्ज म्हणजेच काठ. वेअर द लो स्काय मेट्स विथ द सी, कारण आता काय होणार आहे, तर आकाश आणि समुद्र हे एकमेकांना भेटणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, मला नक्की कळवा की तुम्हाला ही पोएम कशी वाटली आणि ही पोएम आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर काही अडचण असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून विचारू शकता. मी तुमच्या विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करीन. धन्यवाद.